Class 10th English 1.4 Be Smart. We will learn language study grammar portion. All grammar portion we will learn in this video. वेलकम इन आवर ओन टीचर चॅनल. याच पाठाचा वर्कशॉपचा व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर टच करून आपण व्हिडिओ पाहू शकता. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. Let's start from the gerund. When the ing form of a verb is used as a noun, it is known as gerund, a verbal noun. For example, the fighting went on. Here, we use that ing form of the verb fight is used as a subject in the fighting went on. It does a work of a noun. जेव्हा क्रियापदाला ing लागते त्यावेळेस काही वेळा ते ॲज अ नाउन म्हणून जेव्हा वापरले जाते त्यावेळेस त्याला जेरंड किंवा वर्बल नाउन असे म्हणतात. जसे की द फायटिंग वेंट ऑन. या ठिकाणी फाईट हा वर्ब आहे, पण या ठिकाणी तो ॲज अ नाउन आहे म्हणून तो जेरंड आहे. Read the following examples of gerunds. Gardening is an art. Cooking is a science. I enjoy reading poems. I like reading more than writing. या ठिकाणी पहा जे वर्ब आहेत आणि त्याला ing आहे, पण ते या ठिकाणी जेरंड म्हणून आहेत. Rewrite the above sentences using other appropriate gerunds in place of the given here. या ठिकाणी जी जेरंड्स वापरलेली आहेत ती आपण चेंज करून पुन्हा सेंटेन्स तयार करूया. ड्रॉइंग इज अन आर्ट. गार्डनिंगच्या ऐवजी आपण ड्रॉइंग घेतलेले आहे. कुकिंगच्या ऐवजी टीचिंग इज अ सायन्स. रीडिंगच्या ऐवजी रायटिंग. आय एन्जॉय रायटिंग पोएम्स. रीडिंग आणि रायटिंग हे चेंज केले आहेत. आय लाईक पेंटिंग मोर दॅन प्लेइंग. आता आपण पाहूया इन्फिनेटिव्हज. समटाइम्स द फॉर्म ऑफ अ वर्ब इन अ सेंटेन्स नेम्स द ऍक्शन बट डज नॉट चेंज अकॉर्डिंग टू टेन्स, नंबर और पर्सन. काही वेळा क्रियापद हा त्या वाक्यात येणाऱ्या कर्त्यानुसार, काळानुसार बदलत नाही किंवा त्या संख्येनुसार सुद्धा तो क्रियापद बदलत नाही. Such a form is known as a non-infinite form or an infinitive. आणि अशाच क्रियापदाला नॉन इन्फिनिटिव्ह किंवा इन्फिनिटिव्ह असे म्हणतात. An infinitive is used with or without to. हा जो इन्फिनेटिव्ह आहे तो टू च्या सोबतही वापरला जातो किंवा काही वेळा टू शिवाय देखील. फॉर एक्झाम्पल, हाऊ डीड पीपल फर्स्ट बिगिन टू ड्रिंक टी. या ठिकाणी टू ड्रिंक हा इन्फिनेटिव्ह आहे, टू याच्या सोबत आहे. कॅन यू नेम द बेवरेज. या ठिकाणी नेम हा इन्फिनेटिव्ह आहे, पण याच्या सोबत टू आलेला नाही, म्हणजे टू शिवाय आणि टू सोबत इन्फिनेटिव्ह असतात. Underline the infinitive in the following sentences. It was funny to read words that stood still. या ठिकाणी to read हा इन्फिनेटिव्ह आहे. Can I read the book? Read. To be or not to be? That is the question. या ठिकाणी to be आणि पुन्हा to be हे इन्फिनेटिव्ह आहेत. Finite. Underline the verb and choose the correct option from the brackets. Preeti even wrote about it. या ठिकाणी verb wrote आहे आणि verb चे सेकंड फॉर्म आहे, म्हणजे ते
past tense. Present tense or past tense. Past tense is correct. Today Sanjay found a new book. Found verb चे सेकंड फॉर्म आहे, त्यामुळे ते past tense आहे. Past tense is correct. Rahul finds maths easy. Finds verb चे फर्स्ट फॉर्म आहे. आपण या पूर्वीच्या व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे राहुल हा थर्ड पर्सन आहे, त्याच्यामुळे या व्हर्बला यस हा प्रत्यय लागलेला आहे. प्रेझेंट टेन्स. प्रेझेंट टेन्स इज करेक्ट. प्रीती वॉज स्कॉर्नफुल. सिंग्युलर और प्लुरल. या ठिकाणी वॉज हा सिंग्युलर आहे, प्रीती ही एकच आहे, त्यामुळे हे सेंटेन्स सिंग्युलर आहे. दिस इज द ओल्ड काइंड ऑफ स्कूल. दिस इज जे आहे ते सिंग्युलर आहे. दिस हा एकच शाळा ही आहे, त्याच्यामुळे हे सेंटेन्स सिंग्युलर आहे. दे आर स्पोर्ट्समेन. दे म्हणजे बरेच जण आहेत. आर हे पण प्लुरल फॉर्मचेच आहे. स्पोर्टमेन या ठिकाणी प्लुरल आहे. हे वाक्य प्लुरल आहे. Thus, we see that verb forms show tense, number, etc. आपण क्रियापद हे काळानुसार आणि वचनानुसार कसे बदलते हे पाहिले. Here the verb form changes according to the subject. आता आपण क्रियापद कर्त्यानुसार कसे बदलते ते पाहूया. A verb form which is decided by and changes according to the subject of the sentence is known as a finite verb. आता कर्त्यानुसार क्रियापद जेव्हा बदलते त्यावेळेस त्याला फायनाइट वर्ब असे म्हणायचे. फॉर एक्झाम्पल, यू आर व्हेरी काइंड. इफ द सब्जेक्ट यू इज चेंज टू शी. या ठिकाणी यू हा सब्जेक्ट आहे. यूच्या ऐवजी आपण शी हा सब्जेक्ट जेव्हा घेऊ त्यावेळेस वाक्य शी इज व्हेरी काइंड अशा प्रकारचे होते. पहा, या ठिकाणी यूच्या ऐवजी जेव्हा शी आपण घेतले त्यावेळेस आरच्या ऐवजी आपल्याला इज घ्यावे लागेल. त्याचप्रमाणे जर आपण आय घेतले तर आपल्याला आयच्या समोर एम घ्यावे लागेल. आय एम व्हेरी काइंड. अशा प्रकारे कर्त्यानुसार वर्ब मध्ये क्रियापदामध्ये बदल होतो. Now change the verb from according to the change in the subject. सब्जेक्ट नुसार आपल्याला वर्ब मध्ये कसा चेंज होतो ते करायचं आहे. आता आय डोंट नो. चेंज आय टू शी. या ठिकाणी आय आपल्याला शी मध्ये चेंज करायचं आहे. शी डझंट नो. या ठिकाणी काळ बदललेला नाहीये. ऍज इट इज तो प्रेझेंट टेन्स आहे. फक्त आयच्या समोर डू येतो, शीच्या समोर डज येतो, बिकॉज दॅट इज द थर्ड पर्सन, ही शी इट. माय फादर नोज. चेंज माय फादर टू वी. आपल्याला या ठिकाणी माय फादरच्या ऐवजी वी घ्यायचे आहे. वी नो. या ठिकाणी पहा, माय फादर थर्ड पर्सन आहे, त्यामुळे इथे वर्बला यस हा प्रत्यय लागलेला आहे. पण वी हा थर्ड पर्सन नाही, त्यामुळे क्रियापदाचे पहिले रूप नो. प्रेझेंट टेन्स. बोथ सेंटेन्सेस आर इन प्रेझेंट टेन्स. काळामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. आय एम फॉलोइंग इन युअर फुटस्टेप्स. चेंज आय टू ही. आयच्या ऐवजी आपल्याला हीचा वापर करायचा आहे. ही इज फॉलोइंग इन युअर फुटस्टेप्स. आयच्या समोर एम येतो, त्याप्रमाणे हीच्या समोर इज येतो. दे आणि वी जर असते तर त्याच्या समोर आर आला असता. अशा प्रकारे कर्त्यानुसार क्रियापदामध्ये बदल होतो. Underline the gerund, present participle and infinitive. A. Setting goal may appear easy, but it is quite challenging. ing लागलेले आहेत. हे gerunds. Quantifying goal provides specific ways to track progress. To सोबत आलेला हा gerund. Quantifying, to track. It is important to create goals that are within a current skill set
or area of expertise to create. We need to bring down live images down to earth and plan to execute our strategies. To bring and to execute. Finding the right footing, precisely mastering the skills and getting to the next place all depend on how we approach and tackle the problem. Finding, mastering and getting. Classify the following words in their respective columns. या ठिकाणी आपल्याला काही वर्ड्स दिलेले आहेत आणि ते आपल्याला त्या कॉलम मध्ये त्याचं क्लासिफिकेशन करायचे आहे. You know there are 8 part of speech: noun, adjective, adverb, verb, pronoun, preposition, conjunction and interjection. Noun म्हणजे नाम, कुठल्याही वस्तूचे, पदार्थाचे नाव. Adjective जे नामाबद्दल अधिक माहिती सांगते. Verb म्हणजे क्रियापद आणि adverb म्हणजे क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारे. Pronoun नामाऐवजी येणारे ही, शी, इट, वी या पद्धतीचे. Preposition जे स्थितीदर्शक असते, इथे, तिथे, वर या पद्धतीचे. Conjunction दोन शब्दांना, दोन वाक्यांना जोडणारे, or, if, but अशा पद्धतीचे. आणि इंटरजेक्शन उद्गारवाचक. आपण आता या शब्दांचे क्लासिफिकेशन पाहूया. नाउन पा टॅकल, वर्ब आहे ट्रुम्पेट, नाउन आहे. डायरेक्टली ly सहसा ऍडवर्ब असतात, डायरेक्टली ऍडवर्ब. एक्झिक्यूट वर्ब. अग्रेसिव्ह ऍडजेक्टिव्ह. नॅचरल ऍडजेक्टिव्ह नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. अब्सेन्स नाउन. एक्झॅक्टली ly आहे ऍडवर्ब. अचीव वर्ब. क्लिअरली ly आहे ऍडवर्ब. इमॅजिनेशन नाउन. सहसा tion हा बऱ्याच वेळा ज्या शब्दाला लागतो तो नाउन होत असतो. प्रिसाइसली ly आहे पुन्हा ऍडवर्ब. क्रिएट वर्ब. इम्पॉर्टंट adjective. expert adjective. specific adjective. of preposition. if दोन वाक्यांना जोडतो, conjunction and conjunction. o interjection. from स्थिती दाखवतो, preposition. we नामाऐवजी येत असतो, pronoun. but conjunction. it pronoun. अशा पद्धतीने शब्द हे 8 जातीमध्ये, 8 पार्ट ऑफ स्पीच मध्ये विभागले जातात. Changing word class. Sometimes the word class of a word changes without adding any prefix or suffix. For example, run is used as a verb. So, verb is its word class in I can run faster than him. But when run is used as a noun, its word class changes. पहा या ठिकाणी run हा जो वर्ब आहे, ज्या वेळेस तो वर्ब म्हणून यूज केला आहे, I can run faster than him, आणि India has to score 10 more runs to win the match. आणि या ठिकाणी रन्स जो आहे तो नाउन म्हणून यूज करण्यात आलेला आहे. यालाच म्हणजे वर्ब टू नाउन अशा प्रकारे त्याची जी वर्ड क्लास चेंज झाला आहे, म्हणजे त्या शब्दाची जात या ठिकाणी बदललेली आहे. दिस इज कॉल्ड अ चेंज ऑफ वर्ड क्लास. Look at the following examples. Change of word class from verb to noun. या ठिकाणी एकच शब्द हा वर्ब म्हणून वापरलेला आहे आणि नाउन म्हणून वापरलेला आहे. I doubt if I can write as fast as you can. या ठिकाणी doubt हा वर्ब म्हणून वापरलेला आहे.
आय हॅव अ डाऊट अबाउट दिस टॉपिक. या ठिकाणी जो डाऊट वापरलेला आहे तो ॲज अ नाउन म्हणून वापरलेला आहे. अशाच प्रकारे लाफ, वॉक, कॅच, थ्रो, टर्न हे वर्ब टू नाउन वापरता येतात. चेंज ऑफ वर्ड क्लास फ्रॉम नाउन टू वर्ब. आता आपण वर्ब टू नाउन वापर पाहिले होते. आता या ठिकाणी आपण नाउन टू वर्ब पाहूया. रिमूव्ह द पोटॅटो पिल्स. पिल्स या ठिकाणी नाउन आहे. पील द पोटॅटो. पील या ठिकाणी वर्ब आहे. शी वर्क्स ॲज अ नर्स. नर्स नाउन म्हणून वापरण्यात आलेला आहे. यू हॅव टू नर्स अ पेशंट टिल ही ऑर शी रिकवर्स. या ठिकाणी नर्स वर्ब म्हणून वापरण्यात आलेला आहे.